पाठ क्रमांक 20. शब्दकोश. स्थूल वाचन. स्वाध्याय. प्रश्न 1. नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकारविल्ले प्रमाणे लावा. उत्तर. सर्व शब्द पुढील प्रमाणे आकारविल्ले होतील. 1. अंबर 2. आलोक 3. नम्रता 4. माधवी 5. मानसी 6. वनिता 7. वरद 8. शर्वरी 9. शेखर 10. समीर 11. समीरा. प्रश्न 2. तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल? सोदाहरण सांगा. उत्तर. समजा मला लिओनार्दो दा विंची या पाठातील वाकबगार हा शब्द शोधायचा आहे. मी वा, गो, आपटे यांचा मराठी शब्दरत्नाकर हा शब्दकोश वाचनालयातून घेईन. आद्याक्षरानुसार शब्दाचा शोध घेणे आवश्यक आहे. वा हे माझ्या शब्दाचे आद्याक्षर आहे. मुळाक्षरांच्या क्रमवारीमध्ये व हे अक्षर य र ल यांच्यानंतर येते. त्यामुळे र या अक्षराने सुरू होणारे शब्द असलेली पाने उलटून पुढे जावे लागेल व या अक्षराने सुरू होणारे शब्द दिसू लागतील. आता वाकबगार या शब्दातील दुसऱ्या अक्षराकडे लक्ष द्यावे लागेल. दुसरे अक्षर आहे क. दुसऱ्या स्थानी क कधी येतो ते पाहत गेल्यास वाकणे, वाकनीस हे शब्द दिसतात. तसेच पुढे गेल्यास वाकबगार हा शब्द सापडेल. आपल्याला हवा असलेला शब्द सापडला की मग त्याच्या पुढे दिलेले सर्व अर्थ समजून घेईन. प्रश्न 3. शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर. शब्दकोशामुळे शब्दांचे अर्थ कळतात. बोलताना, लिहिताना शब्द अचूक वापरता येतात. एकाच शब्दाचे अनेक अर्थ असल्यास शब्दकोशामुळे ते अर्थ आपल्या ध्यानात येतात. आपण योग्य अर्थासाठी योग्य शब्द वापरू शकतो. बोलण्यातल्या चुका टळतील. उदाहरणार्थ बघा. छाटणी या शब्दाचे कापणी, वर्गवारी, निवड सांगितले की या पुस्तकांची आकारानुसार छाटणी करा आणि गट पाडा. आपल्याला छाटणी म्हणजे कापणी हा अर्थ माहित असला तर आपण बुचकळ्यात पडू, परंतु अर्थबोध होतो. शब्दखोळे सोडवताना मला शब्दकोशाचा खूप उपयोग झालेला आहे. तसेच एखाद्या शब्दाची होतो. शब्दकोशामुळे नवीन नवीन शब्द कळतात. ज्ञानात भर पडते. जुन्या काळातील शब्द कळतात. त्यामुळे जुन्या काळातील चालीरीती, पोशाख यांची माहिती मिळते. असे अनेक उपयोग आपल्याला होतात. प्रश्न 4. शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग. शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. उत्तर. 1. शब्दकोशाचा उपयोग. शब्दकोशाचे अनेक उपयोग आहेत. शब्दकोशामुळे नवीन नवीन शब्द कळतात. आपली शब्दसंपत्ती वाढते. अनेकदा एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. आपल्याला फक्त एकच अर्थ माहित असतो, पण शब्दकोशामुळे शब्दाला असलेले अनेक अर्थ आपल्याला समजतात. उदाहरणार्थ पान या शब्दाला 11 अर्थ आहेत हे शब्दकोशामुळेच कळते. मग बोलताना, लिहिताना अशा शब्दांचा योग्य हेने उपयोग करता येतो. आपल्याला हवी असलेली अर्थछटा व्यक्त करण्यासाठी शब्दांची अडचण येत नाही. व्याकरणाचेही ज्ञान होते. जुन्या काळातले शब्द कळल्यामुळे जुन्या काळातील चालीरीती कळतात. अशात हेने शब्दकोशाचे अनेक उपयोग होतात.
2. शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. शब्दकोश पाहण्यामागे अनेक उद्दिष्टे आहेत. आज भाषेतील सर्व शब्दांचा आपल्याला परिचय होणे हे या मोठे आणि पहिले उद्दिष्ट आहे. शब्दकोशामुळे आपल्या शब्दांचे प्रमाण उच्चार कळतात. शब्दांची व्युत्पत्तीकार ही उद्दिष्टे शब्दकोशामागे आहेत. तसेच समानार्थी प्रतिशब्द समजणे आणि त्यानुसार बदलणारे अर्थ लक्षात घेणे हीच शब्दकोश पाहण्यामागे उद्दिष्टे आहेत. शब्दकोश पाहायची सवय केली तर शब्दकोश सहज हाताळता येईल. आपल्या भाषेतील जास्तीत जास्त शब्द शब्दकोशात असल्यामुळे आपली भाषा आपल्याला अनेक अंगांनी व्यक्त करण्यास मदत होते. हे सुद्धा एक उद्दिष्ट आहे. प्रत्येक झालेला असतो म्हणजे प्रत्येक शब्दाला एक अर्थ असतो याची आपल्याला जाणीव होते. एकाच शब्दाला अनेक अर्थ असतात, अनेक अर्थछटा असतात हे जाणवून देणे हे सुद्धा शब्दकोशाचे एक उद्दिष्ट आहे. प्रत्येक सुशिक्षित माणसाने शब्दकोश बाळगणे किती आवश्यक असते यास भान निर्माण करणे हे शब्दकोशाचे एक कार्य आहे. खालील ओळींचे गण पाडा. मन सज्जना तू कडेनेच जावे. सदा सर्वदा योग तुझा घडावा. खालील ओळींचे गण पाडा. फेकीर असाल तरुही मधुगंध पाश. मातीत ते पसरले अतिरम्य पंख. खालील ओळींचे गण पाडा. अविरत पथी चाले, पांथ नेमस्त मानी. वचनी मननी त्याच्या, ध्येय हे एकटावे. खाली काही कवी व कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत त्याचा शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्यांची नावे लिहा. 1. रंगरंगोल्या, सानसानुल्या, गवत फुला रे गवत फुला, इंदिरा संत. 2. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, बालकवी. 3. या बालांनो, या रे या, लवकर भरभर सारे या, भा. रा. तांबे. 4. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, ग. दी. माडगुळकर. 5. ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, स्वातंत्र्यवीर सावरकर. 6. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, बहिणाबाई. 7. छळून या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही, अशोक थोरात. 8. बाळ चालला सेरणा, घरा बांधिते तोरण, पद्मा काळे.
9. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वि. दा. करंदीकर. 10. या नभाने या भूमीला दान द्यावे. ना. धो. महानोर. 11. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. 12. आई एक नावस्त, घरातल्या घरात गजबजलेलं गावस्त. फ. मु. शिंदे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.